Good morning everyone. Today all of you learn our novel 4.4 The Sign of a Four. The Sign of Four means चौघांचे चिन्ह असं या नॉवेलचं नाव आहे आणि त्यामधला चॅप्टर सेकंड या ठिकाणी दिलेला आहे. तर चॅप्टर सेकंडची सुरुवात काय सांगितलेली आहे? द स्टेटमेंट ऑफ द केस म्हणजे प्रकरणाचं विधान किंवा केसची प्रस्तावना. यामध्ये काय दिले बघूया आपण. मिस मॉर्स्टन एंटर्ड द रूम विथ अ फर्म स्टेप अँड ॲन आउटवर्ड कंपोजर ऑफ अ मॅनर. काय सांगितलेलं आहे सुरुवातीला की हा जो अंक दुसरा आहे, मिस मॉर्स्टनने ठामपणे पावलं टाकीत म्हणजे आत्मविश्वासाने खोलीत प्रवेश केला. Miss Marston entered the room with a firm step and an outward composure of a manner. मिस मॉर्स्टनने ठामपणे अगदी निश्चितपणे विश्वासपूर्वक पावलं टाकीत आत्मविश्वासाने त्या रूममध्ये प्रवेश केला. शी वॉज अ यंग लेडी आणि ती कशी होती? तरुण होती. स्मॉल डायटी, डायटी लहान असणारी, लहानशी. She was a young lady, small dainty, well glowed and dressed in the most perfect taste. तिचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. कोणाचं वर्णन केलेलं आहे? मिस मॉर्स्टनचं. ज्यावेळी आपल्याला कॅरेक्टर स्केच ऑफ मिस मॉर्स्टन किंवा ड्रॉ कॅरेक्टर ऑफ मिस मॉर्स्टन सांगितलं जाईल त्यावेळी आपल्याला हे सगळं त्या ठिकाणी लिहावं लागेल. तर काय सांगितलंय? शी वॉज अ यंग लेडी, स्मॉल डायंटी, वेल ग्लोड अँड ड्रेस्ड इन द मोस्ट परफेक्ट टेस्ट. की नीटनेटके असणारी, हातमोजे आणि अभिरुचीपूर्ण पोशाख परिधान केलेली ती एक लहान नाजूक तरुणी होती. देअर वॉज हाऊएवर अ प्लेनिज and simplicity about her costume which bore with it a suggestion of limited means. पण तिच्या पोशाखातील सौम्यपणा आणि साधेपणा तिच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव करून देत होता. The dress was a sober, grayish being untrimmed and unbraided and she wore a small turban of the same dull hue relieved only by a suspicion of white feather in the side. आणि तिच्या ड्रेसचं वर्णन काय सांगितलेलं आहे? ड्रेस साधा होता, सौम्य होता, साधेपणा तिच्यामध्ये दिसून येत होता, पण फिकट राखाडी करड्या रंगाचा तिचा पोशाख नेटकेपणानं शिवलेला किंवा विणलेला नव्हता. ग्रेइश बीइंग अनट्रिम्ड अँड अनब्रेडेड, तो मात्र एवढा व्यवस्थित शिवलेला नव्हता. अँड शी वॉर अ स्मॉल टर्बन ऑफ सेम डल ह्यू रिलीव्ड ओनली बाय अ सस्पिक्शन ऑफ व्हाईट फिदर इन द साइड. आणि त्याशिवाय तिने तशाच निस्तेज रंगाची एका बाजूला पांढरे पीस लावलेली टोपी घातलेली होती. म्हणजे तिचा चेहरा, ती जरी लहान असली, आखीव रेखीव असली तरीही तिचा पोशाख म्हणावा एवढा छान वाटत नव्हता. पोशाख राखाडी कलरचा आहे, तिचा पोशाख नीटनेटका शिवलेला किंवा विणलेला नाही आहे. त्याशिवाय तिने तसाच निस्तेज रंगाची एका बाजूला पांढरे पीस लावलेली छोटी टोपी ही घातलेली होती. Her face had neither regularity of a feature nor beauty of a complexion, but her expression was sweet and amiable, and her large blue eyes were singularly spiritual and sympathetic. तिचा चेहरा हा रेखीव नव्हता. Her face had neither regularity of a feature nor beauty of a complexion. किंवा तिची स्किन आहे, कांती जी आहे ती एवढी सुंदर नव्हती. बट हर एक्सप्रेशन्स वॉज अ स्वीट, मात्र तिच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती, तिच्यामध्ये एक वेगळाच भाव होता. अँड ॲमिएबल अँड हर लार्ज ब्लू आईज वेअर सिंग्युलरली स्पिरिच्युअल अँड सिम्पथेटिक. आणि आपुलकीचे भाव तिच्यामध्ये होते आणि टपोऱ्या निळ्या सहानुभूतीपूर्ण डोळ्यात विलक्षण चैतन्य होते.
In an experience of women which extends over many nations and 3 separate continents, I have never looked upon a face which gave a clearer promise of a refined and sensitive nature. काय सांगितलं? In an experience of women which extends over many nations and 3 separate continents. अनेक देशातील 3 विभिन्न खंडामधील बऱ्याच स्त्रियांचा अनुभव असूनही मी इतका निर्मळ आणि संवेदनशील स्वभावाची ग्वाही देणारा चेहरा याआधी कधीही पाहिलेला नव्हता. आय हॅव नेवर लुक्ड अपॉन अ फेस विच गेव अ क्लिअरर प्रॉमिस ऑफ अ रिफाइंड अँड सेन्सिटिव्ह नेचर. की तो निर्मळ असणारा, स्वच्छ असणारा आणि संवेदनशील असणारा, स्वभावाची ग्वाही देणारा चेहरा यापूर्वी कधीही पाहिलेला नव्हता. आय कुड नॉट बट ऑब्झर्व दॅट ॲज शी टूक द सीट विच शेरलॉक होम्स प्लेस्ड फॉर हर. आणि शेरलॉक होम्सने बसायला दिलेल्या जागेवर बसताना तिचे ओठसुद्धा थरथरू लागलेले होते. I have never looked upon a face which gave a clearer promise of a refined and sensitive nature. I could not but observe that as she took the seat which Sherlock Holmes placed for her. की शेरलॉक होमनं तिला रूममध्ये आल्यानंतर बसायला जी जागा दिलेली होती त्या जागेवर बसताना तिचे ओठ थरथरत होते. हर हँड क्विवर्ड अँड शी शोड एव्हरी साइन ऑफ इंटेन्स इनवर्ड ॲगिटेशन. हात कापत होते आणि तिच्या प्रत्येक हालचालीतून तिच्या मनाची चालू असणारी घालमेल ही प्रकर्षानं जाणवत होती. म्हणजे त्या ठिकाणी जरी ती आलेली असली तरी ती अशी गोंधळून गेलेली होती, बावरलेली होती आणि ती प्रकर्षानं जाणवत होती. आय हॅव कम टू यू. त्यानंतर काय केलेलं आहे? आय हॅव कम टू यू मिस्टर होम्स. मिस्टर होम, मी तुम्हाला भेटायला आलेली आहे. शी सेड, असं ती म्हणाली. बिकॉज यू वन्स इनेबल्ड माय एम्प्लॉयर मिसेस सेसिल फॉरेस्टर टू अनरॅव्हल अ लिटिल डोमेस्टिक कॉम्प्लिकेशन्स. तिनं काय सांगितलं शेरलॉक होम्सला? की मिस्टर होम्स, मी तुम्हाला भेटायला आलेली आहे. ती म्हणाली, कारण एकदा तुम्ही माझ्या मालक, कोण आहेत? मिसेस सेसिल फॉरेस्टर्स, यांना एक लहानशा घरगुती प्रकरण सोडवण्यामध्ये तुम्ही मदत केलेली होती. अँड आय वॉज ऑफ सम साइड. देन because you once enabled my employer Mrs. Cecil Forrester to unravel a little domestic complication, she was much impressed by your kindness and skill. आणि तुमच्या दयाळूपणा आणि कौशल्यामुळे त्या खूप प्रभावित झालेल्या होत्या. मिसेस सेसिल फॉरेस्टर, he repeated thoughtfully, I believe that I was of some slight service to her. मिसेस सेसिल फॉरेस्टचं नाव ऐकल्यानंतर तेच नाव परत एकदा शेरलॉक होम्सनं उच्चारलं. मिसेस सेसिल फॉरेस्टर नाव पुन्हा उच्चारत त्यांनी आठवायचा प्रयत्न केला. आय बिलीव्ह दॅट आय वॉज ऑफ सम स्लाइट सर्व्हिस टू हर. मी त्यांची थोडीफार मदत करू शकलो असेन. She was much impressed by your kindness and skill, Mrs. Cecil Forrester. He repeated thoughtfully, I believe that I was of some slight services to her. The case, however, as I remember it, was a very simple one. मात्र माझ्या आठवणीप्रमाणे ते प्रकरण फारच सोपं होतं. She did not think so. त्यांना तसं वाटत नव्हतं. But at least you cannot say the same of mine. परंतु माझ्या बाबतीत तुम्ही तसे म्हणू शकत नाही. I can hardly. I imagine anything more strange. म्हणजे तुम्हाला वाटतं तितकं माझं काही प्रकरण सोपं नाही. More strange, then more utterly inexplicable than the situation in which I find myself. त्यांना असं तसं वाटत नव्हतं, परंतु माझ्या बाबतीमध्ये तुम्ही तसं म्हणू शकत नाही
की मी ज्या परिस्थितीत आत्ता आहे त्याहून जास्त विचित्र, अत्यंत गूढ दुसरं काहीही असू शकेल असं मला वाटत नाही. दॅन ही सिच्युएशन इन विच आय फाइंड मायसेल्फ, म्हणजे मी सध्या जेवढ्या वाईट कंडिशनमध्ये आहे त्याची कुणीही इमॅजिन करू शकत नाही. त्याबद्दल कुणालाही काहीही माहिती नाही. होम्स रब्ड हिज हँड, आणि मग शेरलॉक होम्सनं आपले हात चोळले, रब केले, हातांवर हात घासले. अँड हिज आईज ग्लिस्टन्ड, चमकणे, ब्राईट होणे, आणि मग त्यांचे हात चमकले. ही लीन्ड फॉरवर्ड इन हिज चेअर, हात चोळलेले, डोळे चमकले, आणि आपल्या तीक्ष्ण चेहऱ्यावर कमालीची एकाग्रता त्याने आणली. He leaned forward in his chair with an expression of extraordinary concentration upon his clear-cut, hawk-like features. Hawk means ससाना. ससाण्याची जशी तीक्ष्ण नजर असते तशी तीक्ष्ण चेहऱ्यावर कमालीची एकाग्रता आणून ते खुर्चीवरून पुढे झुकले. अँड स्टेट युअर केस, आणि त्यांना म्हणाले की तुमची केस मांडा. सेड ही इन ब्रिस्क बिझनेस टोन्स, आणि उत्साही व्यावसायिकाच्या स्वरामध्ये त्यांनी त्यांना विचारलं, टेल युअर केस, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुमची काय केस आहे ती तुम्ही मला सांगा. आय फेल्ट दॅट माय पोझिशन वॉज ॲन एम्ब्रासिंग वन, लगेच हिने सांगायला सुरुवात केली, त्या ठिकाणी उपस्थित असणं मला संकोचाचं वाटलेलं आहे. I felt that my position was an embarrassing one. You will, I am sure, excuse me, I said, rising from my chair. तिला जरा आपली स्वतःचा जो प्रॉब्लेम आहे हा क्रिएटिव्ह वाटलेला आहे. त्या ठिकाणी उपस्थित असणं, आय फेल्ट दॅट माय पोझिशन वॉज ॲन एम्ब्रासिंग वन, की मी त्या ठिकाणी असणं हे मला संकोचाचं वाटलेलं आहे. यू विल, आय एम शुअर, एक्सक्यूज मी, आणि त्यामुळं खुर्चीतून उठत मी म्हणालो, कृपया मला रजा द्या. यू विल, आय एम शुअर, एक्सक्यूज मी, आय सेड, रायझिंग फ्रॉम माय चेअर. की हा शेरलॉक होम खुर्चीमधून उठतच तिच्याशी बोलू लागला आणि तिला काय म्हणालेला आहे, आता मला थोडा वेळ रजा द्या. टू माय सरप्राईज, पण आश्चर्य म्हणजे, द यंग लेडी हेल्ड अप हर ग्लोव्ड हँड टू डिटेन मी. परंतु त्या यंग तरुणीनं आश्चर्य कशाचं वाटलेलं आहे, तर त्या आश्चर्य म्हणजे त्या तरुणीने हात उंचावत मला थांबवलं. इफ युअर फ्रेंड, शी सेड, मी म्हणाली की तुमचे मित्र थांबवणे इतके चांगले असतील तर मला त्यांची मोलाची मदत होईल. इफ युअर फ्रेंड, शी सेड, वुड बी गुड इनफ टू स्टॉप, ही माइट बी ऑफ इनएस्टिमेबल सर्व्हिस टू मी, आय रिलॅप्स्ड इनटू माय चेअर. तुमचे मित्र थांबवणे इतके चांगले असतील तर मला त्यांची मोलाची मदत होईल, आणि मी परत खुर्चीवर बसलो. मी म्हणजे कोण आहे या ठिकाणी, शेरलॉक होम्स हे परत एकदा स्वतःच्या खुर्चीवर बसले. टू माय सरप्राईज, द यंग लेडी हेल्ड अप हर ग्लोव्ड हँड टू डिटेन मी. इफ युअर फ्रेंड, शी सेड, वुड बी गुड इनफ टू स्टॉप, ही माइट बी ऑफ इनएस्टिमेबल सर्व्हिस टू मी, आय रिलॅप्स्ड इनटू माय चेअर. देन ब्रीफली शी कंटिन्यूड, पुढं ती म्हणाली, अजून बोलणं चालूच आहे. द फॅक्ट्स आर दीज, की काही गोष्टी थोडक्यात सांगते. माय फादर वॉज ॲन ऑफिसर, माझे वडील हे नोकरीला होते, ऑफिसर होते. इन ॲन इंडियन रेजिमेंट, कुठं तर भारतीय रेजिमेंटमध्ये ते अधिकारी होते, ऑफिसर होते. हू सेंट मी होम, की त्यांनी काय केलेलं आहे, मला घरी पाठवून दिलेलं आहे. हू सेंट मी होम व्हेन आय वॉज क्वाईट अ चाइल्ड, की मी लहान असताना त्यांनी मला घरी पाठवून दिलं. माय मदर वॉज डेड, माझी आई या जगामध्ये नाही आहे. अँड आय हॅड नो रिलेटिव्ह इन इंग्लंड, आणि इंग्लंडमध्ये माझे कुणीही नातेवाईक नाहीत. I was placed, however, in a comfortable boarding establishment of Edinburgh. पण मला इडनबर्ग येथे एका चांगल्या बोर्डिंग शाळेत ठेवलेलं होतं. And there I remained until I was 17 years of age.
आणि वयाच्या 17व्या वर्षापर्यंत मी तिथेच राहिले. इन द इयर 1878 माय फादर. आणि 1878 साली मात्र माझ्या वडिलांना त्या ठिकाणी रजा मिळालेली होती. ते येणार होते. सांगितलेलं आहे. हे कोणी सांगितलेलं आहे? मिस मॉस्टरनं. पुढच्या पॅरेग्राफमध्ये बघूया. In the year 1878, my father was senior captain of his regiment, obtained 12 months leave and came home. आणि 1878 साली सिनियर कॅप्टन असलेल्या माझ्या वडिलांनी मला 12 महिन्यांची रजा मिळवली आहे आणि ते घरी आले. ही टेलिग्राफ्ड टू मी फ्रॉम लंडन. आणि त्यांनी मला लंडनहून टेलिग्राफ पाठवलेला आहे. ही टेलिग्राफ्ड टू मी फ्रॉम लंडन दॅट ही हॅड अराइव्ड ऑल सेफ. की ते सुरक्षितपणे पोहोचले आहेत असा त्यांनी लंडनहून मला टेलिग्राफ पाठवला. That he had arrived all safe and directed me to come down at once, giving the Langham Hotel at his address. आणि मग त्यांनी काय केलेलं आहे? लंडनहून मला टेलिग्राफ पाठवला आणि लँगहॅम हॉटेलचा पत्ता देऊन त्या ठिकाणी मला ताबडतोब येण्यास सांगितलं. As I remember was full of kindness and love. आणि माझ्या आठवणीप्रमाणे त्या संदेशातून प्रेम आणि आपुलकी जाणवत होती. I remember was full of kindness and love. On reaching London, I drove to the Langham and was informed that the Captain Marston was staying there, but that he had gone out the night before and had not yet returned. परंतु ज्यावेळी मला हा मेसेज मिळाला की लँगहॅम हॉटेलला मला घ्यायला ये, माझ्या आठवणीप्रमाणे त्या संदेशामधून वडिलांचं मुलीशी असणारं प्रेम, मुलीबद्दलची आपुलकी जाणवत होती. आणि लंडनला पोहोचल्यावर मी गाडीने लँगहॅमला गेले आणि त्या ठिकाणी गेल्यावर चौकशी केलेली आहे. ऑन रिचिंग लंडन आय ड्रोव्ह टू द लँगहॅम अँड वॉज इन्फॉर्म दॅट कॅप्टन मॉस्टन वॉज स्टेईंग हिअर. की मॉस्टन इथे उतरले आहेत का हे ज्यावेळी चौकशी केली, दॅट कॅप्टन मॉस्टन वॉज स्टेईंग देअर बट दॅट ही हॅड गॉन आउट द नाईट बिफोर अँड हॅड नॉट एट रिटर्न. पण आदल्या रात्री ते बाहेर गेल्यानंतर अजून ते परत आले नसल्याचे मला समजले. आय वेटेड ऑल डे विदाउट न्यूज ऑफ हिम. आणि मी दिवसभर वाट पाहिली पण त्यांचा काहीही पत्ता लागला नाही. दॅट नाईट ऑन द ॲडवाईस ऑफ द मॅनेजर ऑफ द हॉटेल आय कम्युनिकेटेड विथ द पोलीस. आणि त्या रात्री हॉटेलच्या मॅनेजरच्या सल्ल्यानुसार मी पोलिसांना संपर्क केला. अँड नेक्स्ट मॉर्निंग वी ॲडव्हर्टाइज्ड इन ऑल द पेपर्स. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सर्व वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात दिली. आवर इन्क्वायरीज लीड टू नो रिझल्ट. आणि आमच्या चौकशीमधून काहीही निष्पन्न झालं नाही. अँड फ्रॉम दॅट डे टू दिस नो वर्ड हॅज एव्हर बीन हिअर्ड ऑफ माय अनफॉर्च्युनेट फादर. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत माझ्या दुर्दैवी वडिलांबद्दल मला काहीही कळलेलं नाही. ही केम होम विथ हिज हर्ट फुल ऑफ होप. देन टू फाइंड सम पीस, सम कम्फर्ट अँड इन्स्टेड. थोडा निवांतपणा, थोडा आराम मिळवण्याच्या आशेनं ते घरी आले होते. मात्र त्याऐवजी शी पुट हर हँड टू हर थ्रोट अँड अ चोकिंग सोप कट शॉर्ट द सेंटेन्स. तिने आपला हात गळ्याशी नेला आणि दाटलेल्या हुंदक्यांमध्ये तिचे वाक्य अर्धेच राहिले. द डेट आस्क्ड होम्स. तारीख. आपली वही उघडत होम्सने विचारले. ओपनिंग हिज नोटबुक. शेरलॉक होम्स लिहून घेऊ लागला माहिती आणि वही उघडून त्याने तारीख विचारली. He disappeared upon the 3rd of December 1878. 3 डिसेंबर 1878 रोजी ते गायब झाले. Nearly 10 years ago, his luggage remained at the hotel.
आणि जवळजवळ 10 वर्षापूर्वी त्यांचे सामान हॉटेलमध्ये राहिले. Remained at the hotel. There was nothing in it to suggest a clue. Some clothes, some books, and a considerable number of curiosities from the Andaman Island. He had been one of the officers in charge of the convict guard there. त्यांचे साहित्य सगळं त्याच ठिकाणी होतं. Then to suggest the clue, की असं काही क्ल्यू मिळतो का, त्यांची चौकशी करण्यासाठी काही सुगावा लागतो का, या व्ह्यूनं सम क्लोथ्स, सम बुक्स अँड अ कन्सिडरेबल नंबर ऑफ क्युरिओसिटीज फ्रॉम द अंदमान आयलँड. ही हॅड बीन वन ऑफ द ऑफिसर इन चार्ज ऑफ द कन्विक्ट गार्ड देअर. आणि त्यात काहीही नव्हतं, फक्त काही कपडे, काही पुस्तकं आणि अंदमान बेटावरच्या बऱ्याच वैशिष्ट्यपूर्ण वस्तू. ते तिथल्या गुन्हेगारांच्या प्रमुख अधिकाऱ्यांपैकीच एक होते. त्यामुळे त्यांच्याकडं दुसऱ्या अशा कुठल्याही गोष्टी नव्हत्या की याशी रिलेट असणाऱ्याच गोष्टी ह्या त्यांच्याजवळ होत्या. हॅड ही एनी फ्रेंड्स इन अ टाउन. शहरात त्यांचे काही मित्र होते. ओनली वन दॅट वी नो ऑफ अ मेजर शॉल्टो ऑफ इन ओन रेजिमेंट द 34th बॉम्बे इन्फॅन्ट्री. मला माहीत असलेली एक व्यक्ती होती, ते म्हणजे मेजर शाल्टो, की त्यांच्याच 34व्या बॉम्बे इन्फंट्री रेजिमेंटमध्ये असणारे. म्हणजे वडील आणि दोघंही एकाच इन्फंट्रीमध्येच काम करत होते आणि त्यांच्याबरोबरच काम करणारे मेजर शाल्टो हे एक होते. द मेजर हॅड रिटायर्ड सम लिटिल टाईम बिफोर. आणि मेजर काही काळ आधी सेवेतून निवृत्त झाले होते. अँड लिव्ड ॲट अप्पर नॉरवूड. आणि अप्पर नॉरवूडला ते राहत होते. वी कम्युनिकेटेड विथ हिम ऑफ कोर्स, बट ही डिड नॉट इवन नो दॅट हिज ब्रदर ऑफिसर वॉज इन इंग्लंड. पण त्यांचे अधिकारी बंधू इंग्लंडमध्ये होते हेही त्यांना ठाऊक नव्हते. अ सिंग्युलर केस, रिमार्क्ड होम्स. ही विलक्षण केस आहे, होम्स म्हणाले. शेरलॉक होम्सने सगळं ऐकून घेतलं आणि काय सुगावा लागतो, काही नाही, या गोष्टीने विचार करायला सुरुवात केली. आणि त्यामध्येच या मिस मॉस्टनला काय सांगितलेलं आहे, अ सिंग्युलर केस, ही एक विलक्षण अशी केस आहे, असं हा शेरलॉक होम्स म्हणाला.